रोरो सर्व्हिस जे आम्ही आपला माझगाव टू रत्नागिरी आणि माझगाव टू आमच्या सिंधुदुर्गापर्यंत सुरू करतोय। गणपतीमध्ये आम्ही जेव्हा गणेश चतुर्थी येते तेव्हा आम्ही सगळ्या कोकणवासियांसाठी त्याच्यापेक्षा मोठा सण नाही सभापती महोदय, पण तिथे जायचं तर नेहमी खड्ड्यांचा विघ्न असतो, रेल्वे तिकीटचा विघ्न असतो, म्हणून आम्ही दुसरा एक थोडा रामबाण उपाय काढलेला आहे ज्याच्यामुळे वेळही वाचेल, आपण लवकरात लवकर आपल्या गावी जाऊ शकू आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे गाडीने जाऊ शकू। म्हणजे रोरो सर्व्हिसच्या निमित्ताने आपण जे M2M नावाची रोरो सर्व्हिस काही दिवसामध्ये येतोय त्याच्यामुळे आमचे उदय सामंत साहेबांना अगर आमच्या मुंबईमध्ये कॅबिनेटमध्ये यायचं असेल तर 3 तासात रत्नागिरीवरून आपले गाडी सकट नाही गाडी सकट आपले सगळे पोलिसांचे तामझाम घेऊन आमच्या मुंबईमध्ये आमचे उदय सामंत साहेब वेळेवर येऊ शकतील अशा पद्धतीची तयारी आमच्या लोकांची आहे। आणि त्याच्याही थोडं पुढे कोणाला आमच्या सिंधुदुर्गात आमच्या म्हात्रेजींना अगर शिक्षकांना मदत देण्यासाठी अगर पोचायचं असेल तर माझगाव टू विजयदुर्ग हे फक्त 4.5 तासामध्ये आपली गाडी आणि शिक्षकांच्या देणारे कम्प्युटर सकट गाडीमध्ये टाकून तिथे जाऊ शकतील अशा पद्धतीची ती रोरो सर्व्हिस अवघ्या 10 ते 15 दिवसाच्या टप्प्यावर सुरुवातीसाठी आलेली आहे। तेव्हा आपण सगळ्या जणांना मी तेव्हा आमंत्रण करीन की आपण सगळ्या जणांनी त्या बोटमध्ये बसू आणि आपण बऱ्यापैकी आमच्या कोकणाकडे जाऊ। हे आजच तुम्हाला ह्या निमित्त मी आमंत्रण देतो।